मी आज तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने चॉकलेट मावा बर्फी कशी बनवायची ते बनवून दाखवणार आहे। तर चला फ्रेंड्स, बर्फीसाठी काय काय साहित्य लागणार आहे मी तुम्हाला दाखवून देते। फ्रेंड्स, बर्फी बनवण्यासाठी मी इथे डार्क कंपाऊंड चॉकलेट घेतलेला आहे, एक वाटी खवा घेतलेला आहे, 3 ते 4 चमचे कंडेन्स मिल्क घेतलेला आहे, 2 चमचे मी व्हिप क्रीम घेतलेली आहे। ही व्हिप क्रीम मी रूम टेम्परेचरवर घ्यायची आहे। काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहे आणि 1 चमचा साजूक तूप घेतलेला आहे। चला फ्रेंड्स, आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया। आपला पॅन गरम झालेला आहे, त्यात मी आता खवा घालून घेणार आहे। आपला खवा आता थोडासा पातळ झालेला आहे, तर यात मी थोडंसं साजूक तूप घालून घेते, म्हणजे आपला खवा खाली पॅनला चिकटणार नाही। हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, नंतर त्यात कंडेन्स मिल्क घालून घ्यायचे। फ्रेंड्स, कंडेन्स मिल्क आणि खवा व्यवस्थित मिक्स करून झाला की त्यात आपण डार्क कंपाऊंड चॉकलेट घालून घ्यायचे आणि व्यवस्थित मेल्ट करून घ्यायचे। हे मेल्ट झालं मिश्रण, यात आपण व्हिप क्रीम टाकून घ्यायची। आपलं सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून झालंय फ्रेंड्स। आता फ्रेंड्स, सर्वात शेवटी आपण आता ड्रायफ्रूट्स घालून घेणार आहोत। फ्रेंड्स, आपलं मिश्रण आता छान एकत्र मिक्स करून झालेलं आहे। आपण आता गॅस बंद करू आणि याला 5 मिनिटं थंड करून घेऊया। आपले मिश्रण आता व्यवस्थित थंड झालेलं आहे। आता मी याला प्लेटमध्ये काढून घेणार आहे। फ्रेंड्स, त्यासाठी मी आधी प्लेटला थोडंसं तूप लावून घेणार आहे। तर फ्रेंड्स, हे बर्फीचं मिश्रण मी आता प्लेटमध्ये टाकून घेते। यावर आपण आता ड्रायफ्रूट्स टाकून घेऊयात। आपली बर्फी सेट होण्यासाठी मी आता 1 तासासाठी ही प्लेट फ्रीजरमध्ये ठेवून देणार आहे। तर बघा फ्रेंड्स, आपली बर्फी आता छान सेट झालेली आहे। मी आता याचे तुम्हाला छान तुकडे पाडून दाखवते। तर बघा फ्रेंड्स, तयार आहे आपली चॉकलेट मावा बर्फी। तर फ्रेंड्स, ही बर्फी तुम्ही घरी नक्की करून बघा। आता रक्षाबंधनचा सण आलेला आहे, तुम्ही घरी करा आणि कशी झाली तुम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा। माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि माझे व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारामध्ये, नातेवाईकांमध्ये शेअर करा। थँक्यू।